नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात वादळी वारे, पाऊस, गारपिटीचं सत्र सुरूच आहे। मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे। विदर्भात वादळी वारे, जोरदार पाऊस, गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। कमाल तापमानातील चढ-उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे। मध्य महाराष्ट्र, कर्नाटक किनारपट्टी, अरबी समुद्र ते मालदीव पर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा, खंडित वाऱ्यांची स्थिती विस्तारली आहे। मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भाच्या विविध भागात वादळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा सुरूच आहे। विदर्भातील अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात गारपीट आणि जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे। महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यासह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय। पावसाची हजेरी, ढगाळ हवामान यामुळे राज्याच्या कमाल तापमानात चढ-उतार होत आहे। उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे। मागील 24 तासांमध्ये सोलापूर येथील राज्यातील उच्चांक 39 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली। कोकण वगळता राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमानात 33 ते 38 अंशांच्या दरम्यान आहे। कमाल तापमानात चढ-उतार कायम राहण्याची शक्यता आहे। राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 31 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 25 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 24 ते कमाल 34 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 26 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। मालवणात किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। देवगडमध्ये किमान 24 आणि कमाल 35 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 25 ते कमाल 36 इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकणसाद लाईव्ह।